नमस्कार. कृषी दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आजकाल शेती म्हटली की नेहमीच रासायनिक खतं, रासायनिक कीटकनाशकं यांचा नेहमीच चर्चा होते. याच्यावरती भरपूर चर्चासत्र घेतली जातात. त्याचे दुष्परिणाम काय आहेत याच्यावरती देखील भरपूर उहापोह होतो. मात्र त्याला पर्याय काय, हे पर्याय असले तर त्याचा कितपत वापर करायचा आणि त्याचं प्रत्यक्ष वापर करणं याच्यासाठी करण्यात येणारी जबरदस्ती हे मात्र कुठेतरी कमी होतंय असं आढळून येते. नेहमीच सेंद्रिय खतं, सेंद्रिय कीटकनाशकं यांचा उल्लेख होतो. मात्र त्याचा वापर जास्तीत जास्त कसा व्हायला पाहिजे याकडे मात्र थोडासा दुर्लक्षच दिसून येतो. या अशाच परंतु महत्त्वाच्या विषयावरती बोलण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे समाज कल्याण उपायुक्त प्रमोद जाधव यांना. नमस्कार. प्रमोद जाधव यांची जर माहिती दिली तर प्रमोद जाधव हे जसे समाज कल्याणचे उपायुक्त म्हणून काम करतात, परंतु ते एका कोकणातीलच शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत. त्यांची स्वतःची शेती आहे आणि ते स्वतः अशा अनेक गोष्टींमध्ये फार आग्रही असतात आणि ते स्वतः संशोधनशील अशी वृत्ती ठेवतात. त्यांनी अनेक भाताची जी पारंपरिक बियाणं आहेत ती देखील शोधलेली आहेत. आणि आजचा जो विषय आहे त्याला अनुषंगिक जर म्हणायचं झालं तर आपले नुकतेच नियुक्त झालेले कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना देखील त्यांनी या आपल्या सेंद्रिय कीटकनाशकांच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. आणि त्यावरती लवकरच डॉक्टर भावे यांनी सांगितलेले की आपण त्याच्यावरती अभ्यास करून त्या संदर्भात पुढे जे काही शोध किंवा त्या संदर्भातलं पुढचं जे काही कार्य करणं असेल ते निश्चितच केलं जाईल. आणि ही अत्यंत अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. डॉक्टर जाधव साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा कृषी दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्याला शुभेच्छा, सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा. कारण शेतकरी कुटुंबातून आलेल्या माणसाला शेतीचं महत्त्व जास्ती असते. आमच्यासारखी लोक असतात की त्यांना एक दिवस शेतीकडे जाऊन किंवा एक दिवस बांधावरती जाण्यामध्ये खूप मोठं आपण काहीतरी केलं असं वाटते. परंतु जी माणसं ज्यांचा जन्म शेतकरी कुटुंबामध्ये झालेला आणि मातीशी ज्यांची पहिल्यापासून नाळ जुळलेली आहे त्यांना शेतीचं महत्त्व आणि शेतीचं निश्चितच जे काही आहे त्याचं अनन्यसाधारण महत्त्व हे माहिती असते. पुन्हा एकदा शुभेच्छा देते. जाधव साहेब, आपण जर बघितलं तर भातशेतीमध्ये किंवा प्रामुख्याने रासायनिक खतांच्या संदर्भामध्ये नेहमीच बोललं जाते. परंतु रासायनिक खतं जी आहेत, रासायनिक कीटकनाशकं जी आहेत, कीटकनाशकांच्या संदर्भातले जे काही दुष्परिणाम आहेत ते सुद्धा आपल्याला सर्वश्रुत आहेत. तर एकूणच हे जी कीटकनाशकं आहेत ती का वापरली जातात, कुठल्या प्रकारची वापरली जातात आणि त्याचे दुष्परिणाम काय आहेत? नाही, आता कोकण हे फार पूर्वापार आपल्या कोकणातलं पीक आहे. भात हे फार पूर्वापार कोकणातलं पीक आहे आणि ह्या पिकांवर अन्य जशा पिकांवर कीड रोग येतात तसे फार पूर्वीपासून कीड रोग येत आहेत. अलीकडच्या काळामध्ये ज्या वेळेला विशेषतः हरित क्रांती घडून आली त्याच्यानंतर रासायनिक खतं आणि रासायनिक कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू झाला आणि तो वापर सुरू झाल्यानंतर आत्ता त्याचे दुष्परिणाम जाणवायला लागलेले आहेत की त्याचा जो अतिरेकी आणि अवाजवी वापर होतो आणि त्याचे अवशेष टिकून राहतात आणि ते अवशेष टिकून राहिल्यामुळे माणसाच्या आरोग्यावर अतिशय हानिकारक असे परिणाम होत आहेत. आणि त्याच्यामुळे आता सगळीकडे बघा की एक चळवळ सुरू झाली की विषमुक्त अन्न द्या, विषमुक्त अन्न द्या. तर विषमुक्त म्हणजे मग कुठलं विष? तर हेच विष की जे आपण अवाजवी प्रमाणात रासायनिक खतं आणि रासायनिक कीटकनाशक वापरतो तेच आपण मर्यादित प्रमाणात वापरलं पाहिजे किंवा त्याला काहीतरी पर्याय शोधला पाहिजे. या दृष्टीने सगळीकडे आता विचारमंथन सुरू झालेलं आहे. बरोबर. आता पर्याय तर शोधायला पाहिजेच, परंतु जसं तुम्ही म्हणालात की रेसिड्यू किंवा त्याचे अवशेष राहतात, या अवशेषांमुळे म्हणजे हे स्लो पॉयझनिंग आहे. काही वर्षांपूर्वी ह्या रासायनिक कीटकनाशकांचा वापर सुरू झाला आणि त्याचे परिणाम आत्ता अत्यंत भयावहरित्या दिसू लागलेले आहेत. हे दुष्परिणाम काय आहेत आणि कशा पद्धतीने त्याचं म्हणजे हे झालेलं आहे, त्याची नोंद झालेली आहे? आता आपण ह्याच्यामध्ये 2-3 उदाहरणं मी आपल्याला देतो की आता आपल्याकडे पंजाब हे जे राज्य आहे ते एक कृषीप्रधान राज्य असं आपण म्हणतो आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथे भात आणि गव्हाची वगैरे लागवड आहे. तर तिथे एक कॅन्सर ट्रेन नावाची एक ट्रेन आहे. म्हणजे काय की लोकांना इतके गंभीर आजार व्हायला लागले विशेषतः कॅन्सरसारखे की भटिंडा इथून एक ट्रेन निघते आणि ती
बिकानेरला जाते आणि तिथे काही चॅरिटी हॉस्पिटल्स वगैरे आहेत, तिथे लोक ट्रीटमेंट घेतात. बरं. इतकी गंभीर स्थिती आहे. आपल्या महाराष्ट्रातलं एक उदाहरण सांगतो मी. आता अगदी अलीकडचं 1 वर्षापूर्वीचंच उदाहरण आहे ते. एक मीना नावाची नदी आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तर ह्या नदीच्या परिसरामध्ये 55 किलोमीटरच्या परिसरामध्ये रासायनिक कारखाने नाही आहेत. तरी पण प्रत्येक 10 कुटुंबामागे एक व्यक्ती कॅन्सरग्रस्त झालेली आहे. बरं. आणि मग तिथे नॅशनल केमिकल लॅबोरेटरी किंवा अन्य काही तज्ज्ञ मंडळींनी तिथल्या त्याचा सर्वे केला आणि पाहिलं तर की प्रदूषण कशामुळे होते. तर हे सगळं प्रदूषण जे आहे ते प्रामुख्याने शेतीपासून होते. म्हणजे आजपर्यंत आपण असं समजत होतो की कारखान्याच्या प्रदूषणामुळे गंभीर आजार होत आहेत, पण त्याचबरोबर शेतीतल्या प्रदूषणामुळे किंवा हे जे अंश आपल्याकडे आपल्या पोटात दररोज चाललेले आहेत त्याच्यामुळेही मोठ्या प्रमाणामध्ये गंभीर रोग आलेत. आणि आपण बघा ना, आता पूर्वीपेक्षा आता जिकडे तिकडे जा, कुठे कोणाला कॅन्सर आहे, कोणाला बीपीचा त्रास आहे, कोणाला डायबिटीसचा त्रास आहे. म्हणजे ह्या गंभीर आजारांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं. बरोबर. आणि शेतकऱ्यांमध्येही म्हणजे आता आपण बरोबर बोललात. म्हणजे मागच्या वर्षी अशी बातमी मी वाचण्यात आली की यवतमाळ जिल्ह्याच्या परिसरामध्ये की ही जी रासायनिक कीटकनाशकं फवारताना नंतर शेतकऱ्यांचे मृत्यू झालेले आहेत किंवा त्याचं योग्य प्रॉपर मिक्सिंग न केल्यामुळे आणि ती फवारणी केल्यामुळे ही शेतकरी मरण पावले. त्यामुळे हे एक प्रकारचं विषच आहे. बरोबर. त्याच्याविषयी म्हणजे काही वाद असण्याचं काही कारण नाही. बरोबर. म्हणजे विषारी हे जी काही फवारणी केली जाते कीटकनाशकांची आणि त्याचं कन्झम्पशन म्हणजे आपण ते सातत्याने घेत असल्यामुळे कॅन्सरसारख्या म्हणजे कॅन्सर हा आत्ताचा म्हणजे एक कॅन्सर झालाय म्हटल्यानंतर कोणीही माणूस आतून बाहेरून पूर्णपणे हादरून जातो. आणि अजूनही दुर्दैवाने कॅन्सरवरती असं प्रॉपर असं उपाययोजना किंवा औषधोपचार अजून तेवढासा निघालेला नाही. आणि त्याला कारण जर हे कारण खाणं तर आपण दररोज जेवण हे तर आपलं असणारच मूलभूत गरज आहे, त्याला पर्यायच नाहीये. म्हणजे आपण एक गोळी घेतली जेवणाची आणि आपलं पोट भरलं असं कधीच होत नाही. आणि भाजीपाला हा तर आपलं दैनंदिन जेवणाचा मोठा भाग आहे. आणि तीच जर तुम्ही म्हणताय तो शब्द म्हणजे विषयुक्त असेल तर खरंच सगळ्याच माणसांचं तसं म्हटलं तर जीवन धोक्यात येऊ शकते किंवा थोडंसं यायला लागलेलं आहे. मग आता नेहमीच रासायनिक कीटकनाशकांचा उपयोग होतो, उल्लेख होतो, परंतु हे करताना आपल्याला त्याच्यापासून परावृत्त व्हायचं असेल तर सेंद्रिय कीटकनाशकं ही तर आलीच, परंतु मग ही सेंद्रिय कीटकनाशकं आहेत काय आणि त्यांचा कशा पद्धतीने उपयोग होऊ शकतो शेतकऱ्यांना किफायतशीररित्या? नाही, रासायनिक कीटकनाशकांना एक 2-3 पर्याय आहेत. म्हणजे ह्या सगळ्यात एक म्हणजे अशी जात निर्माण करणं की जी जात मुळातच रोगप्रतिकारक आहे. दुसरी गोष्ट काही जैविक उपाय आहेत, म्हणजे ते जे कीटक आहेत ते पकडण्यासाठी काही विशिष्ट प्रकारचे सापळे वगैरे. आणि तिसरा ज्याच्याविषयी आपण प्रामुख्याने चर्चा करणार ती म्हणजे सेंद्रिय कीटकनाशकं. आता ही सेंद्रिय कीटकनाशकं म्हणजे काय आहेत तर आपल्या आजूबाजूच्या निरनिराळ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा एक प्रकारचा अर्क काढणे, त्यांचा काढा काढणे आणि तो फवारणे किंवा त्या प्रकारच्या वनस्पती आपल्या मातीमध्ये मिसळणे की ज्यामुळे ह्या कीटकांना प्रतिबंध होऊ शकेल. अशा प्रकारची ही सेंद्रिय कीटकनाशकं आहेत. अच्छा. आता ही जी सेंद्रिय कीटकनाशकं आहेत की ज्यांचं म्हणजे फवारणी केली तर निश्चितच त्याचा उपयोग होऊ शकतो, परंतु आपण नेहमी हे पण बघतो की कीटकनाशकांची झाडांवरती फवारणी केली हा तर आहेच, परंतु रासायनिक कीटकनाशकं जेव्हा झाडांवरून ती जमिनीमध्ये उतरतात तेव्हा ती जमीन सुद्धा स्पॉइल होते किंवा ती सुद्धा तेवढीच विषारी होते. मग हे जेव्हा आपण सेंद्रिय कीटकनाशकांच्या संदर्भामध्ये बोलतो तेव्हा त्याचा परिणाम तितकाच जमिनीच्या पोतावरती किंवा इतर गोष्टींवरती होऊ शकतो का? मुळात ही सेंद्रिय कीटकनाशकं आहेत ती निसर्गाने तयार केलेली आहेत. एक प्रकारे वनस्पती आपल्या आजूबाजूच्या निरनिराळ्या आहेत, त्याच्यामुळे काय होतं की ती जेव्हा आपण फवारणी करतो किंवा ती मातीमध्ये जेव्हा मिसळतो कालांतराने त्याचं विघटन होतं आणि ते विघटन झाल्यामुळे त्याचा जो हानिकारक परिणाम आहे किंवा जो त्रासदायक परिणाम आहे तो तसा राहत नाही. त्याच्यामुळे ती आपल्या आरोग्याच्या दृष्टीने वापरण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी सेंद्रिय कीटकनाशकं आहेत ज्याच्याशी आपण पुढे चर्चा करू तर ही आपल्या पिढ्यानपिढ्यापासून म्हणजे शेकडो वर्षापासून आपले पूर्वज वापरत आलेले आहेत. म्हणजे पणजोबांनी आपल्या आजोबांना सांगितलं, आजोबांनी आपल्या वडिलांना सांगितलं, असं ते परंपरागत ज्ञान आलेलं आहे आणि शेकडो वर्षाचा तो अनुभव असल्यामुळे आणि ते असं अनुभवसिद्ध असं ते खरं म्हणजे विज्ञान आहे.
बरोबर, नक्कीच. मग आता आपल्याकडे कोकणात पर्टिक्युलरली भाताची शेती जास्ती केली जाते आणि भातावरचा कीड रोग किंवा अळी पडली किंवा इतर बुरशीजन्य रोग जर पडले तर कोकणातल्या शेतकऱ्यांना भात नाही तर काहीच नाही. बरोबर. हे एक समीकरणच आहे. होय. मग यापासून, कारण आता निसर्ग एवढा लहरी झालेला आहे की कधी ऊन पडेल कधी पाऊस पडेल आणि त्याचा परिणाम भाताच्या पिकावरती होईल होय. काहीच सांगू काही शकत सांगू नाही. मग अशा वेळेस भात पिकावरती किती प्रकारची कीटकनाशकं, अशी सेंद्रिय कीटकनाशकं काम करू शकतात, याचं काहीतरी तुम्ही एक जंत्री तयार केलेली आहे. काय आहे ती, काय सांगाल या संदर्भात? आता सामान्यतः सद्यस्थितीमध्ये जर आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर केला तर एक 10-15 प्रकारची रासायनिक कीटकनाशकं वापरली जातात. सेंद्रिय कीटकनाशकांचा जर विचार केला तर साधारणतः तेही 10-12 प्रकारची कीटकनाशकं वापरली जातात. पण मी ही बरीचशी सातत्याने माहिती गोळा करत जवळपास 101 एवढी सेंद्रिय कीटकनाशकं माहिती मला मिळालेली आहे. बर. होय. आणि ही 101 म्हणजे पारंपरिक तेव्हापासून वापरत आलेले आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही काही संशोधनात्मक? नाही, ह्याच्यामध्ये हे सगळे आपले पूर्वज वापरत आलेले आहेत आणि भारताच्या निरनिराळ्या कानाकोपऱ्यातले शेतकरी हे वापरत आहेत. म्हणजे हे केवळ महाराष्ट्रातलाच मी माहिती मिळवली असं नाही, तर आसाम आहे, त्रिपुरा आहे, अरुणाचल प्रदेश, त्याच्यानंतर ओरिसा, दक्षिणेकडचं तामिळनाडू, केरळ, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, झारखंड, बिहार, अशा, कारण हे एक मोठं प्रकारचं पीक असल्यामुळे भात हे असंख्य अनेक राज्यामध्ये ह्याची लागवड होते. तर तिथले शेतकरी पूर्वापार ह्या पद्धती वापरत आलेल्या आहेत. बरोबर. त्याला इंग्रजीमध्ये इंडिजिनस टेक्नॉलॉजी नॉलेज असं म्हणतात. तर असे 101 प्रकार मिळालेले, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात पर्याय आपल्याला उपलब्ध झालेत एक प्रकार. बरोबर बरोबर. आता जसं तुम्ही म्हणता की पारंपरिकरित्या हेच म्हणजे झाडांचे अर्क किंवा इतर वनस्पती ह्यांचाच वापर ह्या कीटकनाशक म्हणून केला गेलेला आहे. मग नक्की हे झाडांचे अर्क कुठल्या प्रकारचे, कुठल्या वनस्पती की ज्यांचे अर्क फवारले किंवा जी वनस्पती एखाद्या झाडांमध्ये समजा त्या भात पिकांमध्ये लावली तर कीटक त्याच्यापासून येणार नाहीत किंवा कीटकजन्य रोग होणार नाहीत? बरोबर. आता ही खरं म्हणजे भली मोठी यादी आहे. जवळपास 40 ते 50 वनस्पती अशा आहेत की ज्यांचा वापर केल्याने एकतर आपण म्हटल्याप्रमाणे निरनिराळ्या कीड आणि रोगांचं नियंत्रण होतं आणि त्याचबरोबर आपलं आरोग्यही चांगलं राहतं. त्यामुळे आता कडुलिंब हे तर सगळ्यात वेल नोन आहे, म्हणजे त्याच्याविषयी काही फार मी भाष्य करण्याची गरज नाही. पण त्याचबरोबर करंज आहे, वेखंड आहे, पुदिना आहे, त्याच्यानंतर रुई आहे. रुईचं तर असं म्हटलं होतं की बांधावर दर 12 फुटावर तुम्ही रुईची झाडं लावा, त्याच्यामुळे कीड रोग येणार नाहीत. किंवा रुईची पानं तुम्ही मातीमध्ये मिसळलीत तर विविध रोग येणार नाहीत, अशी त्याची रुईची एक ख्याती आहे. त्याच्यानंतर लसूण आहे, शतावरी आहे, नारळाच्या झावळ्या आहेत, तंबाखू, पांगारा, अगदी आपलं पपनस आपण फळ खातो तर पपनसचं जे साल आहे तर त्या सालाचा उपयोग कीटक नियंत्रणासाठी आसाममधले शेतकरी करतायत. तर मी म्हटलं आसाममधले शेतकरी करतायत, आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना पण माहीत असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला माहित आहे की पपनसचं साल असं कडवट असतं, पण काढल्यावर सुद्धा हात लागलं तर आपल्याला लगेच हात धुवायला लागतात. तर ते आहे. त्याच्यानंतर करवंटीची राख आहे, कोरफड आहे, भेरल्यामाड आपल्याकडचा कोकणातला प्रसिद्ध आहे, त्याची पानं, उंडी जी आपल्याकडे खाडी किनारी किंवा समुद्र किनारी उंडीची झाडं आहेत त्याची पेंड, आता त्याचं प्रमाण कमी झालं, पूर्वी त्याचं आपण तेल काढायचो, बरोबर, तर त्याची पेंड. तर अशी असंख्य, म्हणजे निरगुडी आहे, सीताफळ आहे, सदाफुली आहे, झेंडू, अडुळसा तर आपल्या कुंपणात पूर्वापार प्रथा होती अडुळसा आणि निरगुडी लावण्याची आपल्याकडे, किंवा एरंड. तर ह्या तिन्ही वनस्पती आपल्या कोकणातल्या म्हणजे अडुळसा, निरगुडी आणि एरंड ह्या सुद्धा ह्याच्यावर गुणकारी आहेत. अशा जवळपास 50च्या आसपास वनस्पती आहेत. त्याचबरोबर अन्य काही पदार्थ, म्हणजे उदाहरणार्थ ताक आहे की जे चांगलं बुरशीनाशक आहे, त्याच्यानंतर गोमूत्र, शेण, हे पदार्थ सुद्धा सेंद्रिय कीड रोग नाशकाचं काम करतात. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की भेडल्या माडापासून अगदी पपनसाच्या सालापर्यंत, म्हणजे ही जी या ज्या गोष्टी आहेत की ज्या आपण यूज करत नाही, किंबहुना आपण भेडल्या माडाची झाडं तोडले म्हणजे त्याची जी पानं आहेत ती दर संध्याकाळी आपण हायवेला बघतो बांधून भारे ठेवलेले असतात, मुंबईला जातात का, तर ते बुकेमध्ये त्यांना शो म्हणून हे करण्यासाठी. म्हणजे त्याचा जर वापर आपण शेतीसाठी केला किंवा कीटकनाशक म्हणून केला तर निश्चितच त्याचा उपयोग होऊ शकतो आणि किंबहुना भेडल्या माडाची आणखीन पुन्हा एकदा त्याची लागवड सुद्धा होऊ शकते किंवा
जे आहेत ते तरी संरक्षित होऊ शकतात. केवळ तेवढंच नाही, मला म्हणायचं की आपण नाहीतरी शोभेची काहीतरी वेगळी पामची झाडं लावतो, हो, त्याच्यापेक्षा आपला स्थानिक भेरल्या माड लावावा आणि त्याचा दुहेरी उपयोग म्हणजे एक शोभिवंत झाड म्हणून पण होईल आणि तो आपल्याला शेतीमध्ये पण सेंद्रिय कीटकनाशक म्हणून त्याचा वापर करता येईल, असाही मल्टीपर्पज वापर करता येईल. नक्कीच. आणि बाकीच्या ज्या वनस्पती सांगितल्या त्या तर आपल्या आजूबाजूला नेहमीच दिसत असतात, परंतु आपल्याला त्याची जाणीव नाही की हे नक्की काय करावं. शेण, गोमूत्र हे तर कित्येक दिवसापासून आपण ऐकतोय. मग ते गोमूत्र सुद्धा कुठल्या म्हणजे ह्याचं वापरायचं, जर्सी गाईचं वापरायचं की देशी गाईचं वापरायचं, यावरती सुद्धा भरपूर चर्चा आपण बघतो. परंतु हे जे काय आहे म्हणजे ही जी काही कीटकनाशकं आहेत ती पिकांच्या कुठल्या स्टेजला वापरली तर ती परिणामकारक ठरतात, याचं काही गणित आहे का? आहे ना. याच्यामध्ये एक साधारणतः 3 टप्पे आहेत, 3 ते 4 टप्पे आहेत. पहिला टप्पा म्हणजे बीज प्रक्रिया. ज्या वेळेला आपण बी निवडतो, ती निवड कशी करायची आणि त्याच्यावर बुरशीजन्य रोग येऊ नये किंवा अन्य रोग येऊ नये म्हणून त्याची प्रक्रिया करायची. तर हा पहिला टप्पा आहे. त्याच्यानंतरचा दुसरा टप्पा आहे ते म्हणजे बीची लागवड, जे आपण बियाणं लावतो वाफ्यामध्ये, त्या स्टेपमध्ये आहे. उदाहरणार्थ त्यावेळेला जर आपण 20 किलो करंजची पानं मिसळली तर रोगराई येत नाही, छोटी रोपं असतात सुरुवातीला त्यावेळेला. तिसरा टप्पा आहे तो म्हणजे आपला 21 दिवसानंतर साधारणतः आपण लावणी करतो. तर लावणीच्या वेळेलाही लावणीच्या आधी आपण चिखलणी करतो, तर त्यावेळेला काही खतं यातली आपल्याला मिसळता येतात. खतं म्हणण्यापेक्षा ही जी सेंद्रिय कीटकनाशकं आहेत ती मिसळता येतात. त्याचबरोबर ती रोपं जर आपण ठराविक अर्कामध्ये जर बुडवली, उदाहरणार्थ आपला गुळवेल आहे, गुळवेलच्या अर्कामध्ये जर आपण ही मुळं बुडवून लागवड केली तर त्याच्यावर खोडकिडा येत नाही. तर ही पुढची स्टेप. त्याच्यानंतर लावणी झाल्यानंतर काही ठराविक टप्पे आहेत, 10 दिवसानंतर, 20 दिवसानंतर, 30 दिवसानंतर, त्याही स्टेपमध्ये आपण ह्याचा वापर करू शकतो. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे रोग आल्यानंतर नियंत्रणासाठी करायचं. हो, पण मला असं वाटतं की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. त्याच्यामुळे रोग आल्यानंतर आपण याचा वापर करण्यापेक्षा सुरुवातीपासून जर आपण थोड्या प्रमाणात त्याचा वापर केला तर कीड रोगच येणार नाही. बरोबर. आणि मग जास्त प्रमाणात हे वापरावं लागणार. दुष्परिणाम सुद्धा नाहीत की ज्याचा वापर केल्यामुळे काहीतरी परिणाम होऊ शकेल, असंही काही नाही. मगाशी तुम्ही ज्या सगळ्या झाडांचा उल्लेख केला त्याच्यामध्ये नारळाच्या झावळ्यांचा सुद्धा तुम्ही उल्लेख केला. आणि नारळ म्हणजे आपल्याकडे त्याला कल्पवृक्ष म्हणतात. त्याचा वापर कीटकनाशक म्हणून कसा केला जातो? तो खरं म्हणजे इनडायरेक्टली त्याचा वापर आहे. केरळमधले जे शेतकरी ते काय करतात की त्या झावळ्या ज्या आहेत त्या झावळ्या शेतीमध्ये वापरतात. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्या झावळ्यांमध्ये किंवा नारळाच्या पूर्ण इतकं खोड त्याचं मजबूत असं सगळ्यामध्ये सिलिकॉन किंवा सिलिकाचं प्रमाण खूप चांगलं आहे. तर ती सिलिका त्या झाडांनी खेचून घेतलेली आहे जमिनीतनं, ती पुन्हा आपण भातासाठी वापरतोय. आणि सिलिकाचं वैशिष्ट्य असं असतं की त्याच्यामुळे खोड मजबूत होतं आणि त्याच्यामुळे ते एकतर पडत नाही, जो आपल्याकडे फार मोठा प्रॉब्लेम आहे भात पडणं, तो होत नाही. त्याचबरोबर हे जे कीटक आहेत की जे त्याला पोखरण्याचा प्रयत्न करत असतात खोडांना किंवा पानांना, तर त्याच्या भिंती ज्याला आपण म्हणू त्या इतक्या मजबूत होतात त्या सिलिकॉनच्या वापरामुळे की त्या कीड रोगाचं त्यामुळे नियंत्रण होतं. तर अशा प्रकारे म्हणजे थोडक्यात त्याची ताकद वाढवण्याचं काम, त्याचं प्रतिकारशक्ती एक प्रकारची किंवा रोग प्रतिकारक शक्ती वाढण्याचं काम इनडायरेक्टली अशा प्रकारे होते. म्हणजे नारळाचा एवढा चांगला झावळ्यांचा उपयोग निश्चितच म्हणजे केरसुणीसाठी झावळ्यांचा किंवा आपण आच्छादन म्हणा ही केली जाते. परंतु कीटकनाशक म्हणून जर त्याचा जर असा चांगला वापर होत असेल तर निश्चितच तो शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. परंतु हे असताना म्हणजे आपण जेव्हा कोकणाचा विचार करतो तेव्हा ह्या सगळ्या वनस्पती तुम्ही सांगितल्यात. आता पाऊसही सुरू झालेला आहे, ठिकठिकाणी बांधावरती खेकडे पकडण्याची मोहीम जोरदार सुरू असते. आणि त्याचबरोबर आपल्याकडे आता म्हणजे खाजणातली कोळंबी ज्याला म्हणतात ती सुद्धा म्हणजे त्याच्यासाठी ठिकठिकाणी त्या खुनी ज्या म्हणतात त्या लावलेल्या असतात. आणि ही कोळंबी खेकडे पकडण्याचं काम आता यापुढे एक 8-15 दिवस सुरू आमच्याकडे पण जोरात सुरू आहे. तर ह्याचा सुद्धा वापर कीटकनाशकांसाठी किंवा कीटकनाशक म्हणून त्यांच्या सालींचा त्याच्या कवचांचा वापर केला जातो. तो कसा काय केला जातो? कारण तो जर वापर होणार असेल तर निश्चितच लोक जास्ती जोमाने खेकडे आणि कोळंबी धरायला जातील आणि त्या टर्फलांचा वापर किंवा त्या कवचांचा वापर कीटकनाशक म्हणून करतील. चांगला प्रश्न विचारलात मॅडम तुम्ही.
आपण सगळे कोकणवासियाचे सगळे आपण म्हटल्याप्रमाणे हे चिंबोरी, खेकडे आणि कोळंबी खात असतो आणि त्याचे जे टर्फल असतं त्या टर्फलाचं एक वैशिष्ट्य असतं की त्याच्यामध्ये कायटिन नावाचा एक घटक आहे आणि तो ज्या वेळेला आपण एखाद्या वनस्पतीला देतो किंवा त्याचं आपण जर पावडर केली आणि ती जर झाडावर फवारली तर झाडाला अशी एक संवेदना मिळते की माझ्यावर काहीतरी आक्रमण होतं आहे. जसं माणसाचं आता आपण पाहिलं की लसीकरण हा एक प्रकार आहे. लसीकरण करतो म्हणजे काय करतो आपण की त्या एका ठराविक प्रकारचे आपण दुर्बल झालेले जंतू किंवा आपल्या शरीरात सोडतो आणि मग आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती जागरूक होते की माझ्या शरीरात काहीतरी गेलेलं आहे आणि मग पुढे जेव्हा रोग येतो त्यावेळेला आपण त्याच्यावर त्याला मुकाबला करू शकतो. तसंच हा प्रकार आहे. ज्या वेळेला ह्याचे कवच जेव्हा आपण मातीद्वारे टाकतो म्हणजे मुळाकडे किंवा फवारतो झाडाला अशी संवेदना मिळते की माझ्यावर काहीतरी आक्रमण होत आहे, बुरशीजन्य रोग माझ्यावर येत आहेत आणि मग झाड त्याची प्रतिकारशक्ती वाढवतं. बरं. पण झाडामध्ये पण ही उपजती क्षमता आहे, जशी माणसामध्ये आहे, प्राण्यांमध्ये आहे, तशी झाडामध्ये पण प्रतिकारशक्ती जागरूक करण्याची क्षमता आहे. आणि मग तिला एकदा ती सवय झाली लुटूपुटूची लढाई करून आपली क्षमता वाढवायची की मग जेव्हा खरोखर बुरशीजन्य रोगाचं आक्रमण होतं तेव्हा त्या झाडाची प्रतिकार क्षमता वाढलेली असल्यामुळे ते झाड त्याचा मुकाबला करू शकतं. असा त्याचा थोडा इनडायरेक्टली फायदा आहे पण खूप चांगला फायदा आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे या निमित्ताने की भरपूर खेकडे खा, भरपूर चिंबोरी खा, पण त्याचं जे टर्फल असेल ते मात्र आवर्जून आपल्या शेतीसाठी, केवळ भात शेतीसाठी नाही अन्य कुठल्याही शेतासाठी किंवा बागेसाठी आपण वापरावं. नक्कीच. खूप चांगला उपाय. मी म्हटलं तसं आजपासूनच सगळे आपल्याकडचे जे ऐकतील ते निश्चितच कामाला लागतील आणि त्याचा चांगला दृश्य परिणाम आपल्याला दिसू शकेल. जाधव साहेब, आपण आतापर्यंत कीटकनाशकांच्या संदर्भात, पर्टिक्युलरली सेंद्रिय कीटकनाशकांच्या संदर्भात आपण बोलत आलेलो आहे. परंतु जेव्हा जेव्हा अशा गोष्टींचा विचार केला जातो तेव्हा त्यांची किफायतशीरता, त्यांची अवेलेबिलिटी आणि त्यांची कॉस्ट किंवा त्यांची किंमत या तिघांचाही गणित नेहमीच घातलं जाते. कारण रासायनिक कीटकनाशकं ही मिळतात, इझिली अवेलेबल असतात, त्याचे परिणाम लगेच दिसून येतात, त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांचा कल तिकडे जातो. परंतु हे जे सेंद्रिय कीटकनाशकं आहेत की जी लॉंग टर्म आपल्याला उपयोगी पडणारी आहेत, परंतु त्याची कॉस्ट वाईज, त्याची किफायतशीर वाईज हे कसं काय गणित शेतकऱ्यांनी बसवावं किंवा काय त्याचं गणित आहे? नाही, मुळात ह्या ज्या वनस्पती आहेत त्या पूर्वी आपण वापरत होतोच. म्हणजे आपल्या कुंपणामध्ये अडुळसा, निरगुडी वगैरे होतीच. तर आपल्या मोकळ्या जागेमध्ये किंवा बांधावर जिथे जिथे शक्य आहे तिथे ही झाडं आपण काही लावावीत आणि किंवा इतरत्रही आपल्या गावाच्या परिसरामध्ये, जंगलामध्ये इतरत्र ह्या सगळ्या वनस्पती आहेत आणि तसं पाहायला गेलं तर अक्षरशः आपल्याला ते विनामूल्य मिळण्यासारखे आहेत. बरोबर. प्रश्न फक्त एवढाच आहे की त्याचा नक्की वापर कसा करायचा ह्याचं ज्ञान नसल्यामुळे ही अडचण होत आहे. त्याच्यामुळे कॉस्ट वाईज जर तुम्ही विचार केला तर ते मी म्हणेन लो कॉस्ट टेक्नॉलॉजी ही आहे, अतिशय अल्प खर्चात हे होण्यासारखं आहे आणि त्याची जी तंत्र आहेत ती सुद्धा सोपी आहेत. म्हणजे त्यात मग फार मोठं काय रॉकेट सायन्स नाही आहे. कारण आपण ही केमिकल फर्टिलायझर्स आहेत ती आपण मोठमोठ्या कंपन्यांमध्ये तयार करतो किंवा त्याचा जो वापर केला जातो तोही आपल्याला तो दुकानदार सांगतो त्या प्रमाणात आपण खरं म्हणजे बऱ्याच वेळेला वापरतो. तसं हे काही नाही आहे. हे आपल्या घरगुती आपण वापर करू शकतो. थोडंसं चेचून, विशेषतः पाला असेल थोडा चेचून घेतला तर त्याचा रस निघणं सोपं जातं. किंवा थोडीफार जी प्रक्रिया करावी लागते किंवा पाण्यात टाकून ठेवायचं, पाण्यामध्ये तो उतरण्यासाठी ते साधारण 24 तास वगैरे पाण्यामध्ये टाकून ठेवावं लागतं. अशा अतिशय साध्या पद्धती ह्या आहेत आणि ह्या आपल्या पूर्वजांनी त्यांच्या स्थानिक परिस्थितीनुसार अतिशय सोप्या अशा पद्धती शेकडो वर्षापासून विकसित केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खर्च म्हणजे ना के बराबर असं आपण म्हणूया, असं आपण समजूया. फक्त ते अवलंबायलाच पाहिजे आणि म्हणजे त्या वनस्पतींची ओळख करून. जाधव साहेब, मगासपासून जेव्हा प्रश्न मी तुम्हाला विचारते म्हणजे मी तुमची ओळख करून दिलेलीच आहे की तुम्ही समाज कल्याण आयुक्त आहात, परंतु शेतीकडे म्हणजे शेतकरी कुटुंबातून आलेले आहात हे तर तुम्ही सांगितलं, परंतु पर्टिक्युलरली हे सेंद्रिय कीटकनाशकांकडे किंवा सेंद्रिय शेतीकडे, सेंद्रियपणाकडे जाण्याची कारणं काय? काय असं घडलं की ज्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे वळलात? हे खरं थोडं दुःखद गोष्ट आहे की माझी आई जी आहे ती कॅन्सरने वारली. त्याच्यानंतर वडील माझे पॅरालिसिसने वारले. म्हणजे 11 महिने ते बेड रिडन होते. अरे बापरे. आणि दोघांनाही कुठलंही व्यसन नव्हतं. दोघंही प्राथमिक शिक्षक होते आणि
योग्य लाईफस्टाईल होती. म्हणजे संध्याकाळी सुद्धा रोज चालायला जाणं वगैरे वगैरे, आहारामध्ये पूर्णपणे शक्यतोवर म्हणजे बाहेरचं न खाणं वगैरे वगैरे सगळं. मग अशी लाईफस्टाईल असून सुद्धा अशी अवस्था का झाली? आणि हे केवळ माझ्या आईवडिलांच्या बाबतीत झालं नाही, असं आपण आजूबाजूला जर डोळे उघडून पाहिलं ना, अनेक कुटुंबात आपल्याला दिसतं की अरे हा माणूस ह्या गंभीर आजारांनी गेला, कोणाला किडनीचे प्रॉब्लेम्स होत आहेत, कोणाला डायबेटीस सरसकट सगळीकडे झालंय. मग मी असं विचार केला की आपली जर स्वतःची शेती आहे तर आपण ह्याच्यातनं काहीतरी हे कुठेतरी थांबवलं पाहिजे, आपल्या परीने प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणून मग मी त्या सेंद्रिय शेतीची माहिती घेणं, तशा शेतकऱ्यांशी चर्चा करणं, काही प्रयोग करणं जसं शक्य होईल तसं, म्हणजे नोकरी सांभाळून 500 किलोमीटरवर नाही सगळं प्रयोग करावे लागतात, असं उपक्रम चालू आहेत. बरोबर. म्हणजे ठीक आहे, म्हणजे हे तर दुर्दैव आहे की तुमच्या आईचं आणि वडिलांचं दोघांचंही दुर्दैवाने अशा पद्धतीने निधन झालं. एक इम्पॅक्ट असतो आपल्यावरती, कधीतरी होत असतो की जसं तुम्ही म्हणालात की लाईफस्टाईल एवढी त्यांची सुंदर होती, परंतु तरी असं का? आणि ह्या काचं ह्या प्रश्नाचं उत्तर जेव्हा आपण शोधायला तुम्ही निघालात, तेव्हा एका चांगल्या समाजोपयोगी उपक्रमाकडे तुम्ही वळलात की पुढे भविष्यामध्ये असे कोणाचे तरी आई वडील अशा पद्धतीने त्यांना त्रास होऊ नये. आणि हा जो काय निश्चितच स्तुत्य उपक्रम आहे. परंतु हे करत असताना आता तुम्ही पारंपरिक बियाणं सुद्धा बऱ्याच प्रकारची गोळा केलेली होती. सेंद्रियता तर आहेच, परंतु पारंपरिक अशी किती बियाणं तुम्ही गोळा केलीत आणि सीड बँक म्हणून तुम्ही त्याचा कसा आणि कशा पद्धतीने लोकांना त्याची माहिती दिली? आता आपण जेव्हा पारंपरिक शेतीचा विचार करतोय त्यावेळेला आपल्या देशामध्ये फार पूर्वापार या स्थितीमध्ये, या परिस्थितीमध्ये टिकणारी बियाणी होती, आजही आहेत. पण ते झपाट्याने त्याची संख्या कमी होत चालली, कारण विशेषतः हायब्रिड बियाणे आल्यामुळे याची संख्या झपाट्याने कमी होत चालली. मग इथे मी सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अजूनही फार तुरळक शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. आणि मग त्यांच्याकडनं मी ती बियाणी गोळा केली, जवळपास एक 52 प्रकारची केली होती. काल परवाच एक हडस नावाचा एक लाल भाताचा प्रकार सापडला देवगडमधनं. आणि ही सर्व, आता हे मला सगळं करणं शक्य नाही, पण आपल्या इथे सचिन चोरगे आणि श्री गावडे वगैरे या मंडळींनी ॲग्रिकार्ड सीड बँक स्थापन केलेली आहे डिगस जवळ. तर मग मी त्यांना ही सगळी बियाणी मिळवतो आणि त्यांना सुपूर्द करतो, कारण मग ते त्याच्या प्लॉटमध्ये ते बियाणं लावतात, त्यातलं चांगलं बी निवडतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना खूप चांगले रिझल्ट्स मिळत चाललेले आहेत. म्हणजे यील्ड वाईज उत्पन्नाच्या बाबतीत जर विचार केला तर चांगलं उत्पन्न देणाऱ्या जाती मिळालेल्या आहेत, क्षार सहनशील जाती मिळालेल्या आहेत, न पडणाऱ्या जाती मिळालेल्या आहेत, असे खूप प्रयोग चालू आहेत. तर त्या ॲग्रिकार्ड सीड बँकला मी मदत करत असतो. नक्कीच, म्हणजे ही पारंपरिक बियाणं तर आहेतच, परंतु आता जसं आपण सेंद्रिय कीटकनाशकांचा जेव्हा विषय घेतोय तेव्हा याची माहिती, म्हणजे आता हे तुम्ही काही दिवस किंवा काही वर्ष याची माहिती घेऊन किंवा त्याचं संशोधन करून तुम्ही हे त्याचा एक डाटा तयार केला, परंतु जास्तीत जास्त तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत जाण्यासाठी किंवा तळागाळातल्या शेतकऱ्यांना याची माहिती होण्यासाठी, कारण त्यांच्यापर्यंत गेलं तरच हे कुठेतरी ते त्याचा उपयोग होणार आहे. आणि ते त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी, त्यांना याची माहिती करून देण्यासाठी काय प्रयत्न केलेले आहेत का तुम्ही, किंवा त्याच्यासाठी तुम्ही काय पुढचं पाऊल घेतलेलं आहे का? नाही, हा जो मी माहितीवजा लेख तयार केलेला आहे तो विविध वृत्तपत्राच्या मार्फत मी प्रसिद्ध करणार आहे. आणि आपला जो सोशल मीडिया आहे, म्हणजे आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पण निरनिराळे ग्रुप्स आहेत, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे आहेत, तर अशा माध्यमातून ही माहिती सगळ्यांपर्यंत जाईल असा माझा प्रयत्न आहे. बरोबर. नुकतेच म्हणजे कोकण कृषी विद्यापीठाचे नूतन कुलगुरू डॉक्टर संजय भावे हे आपल्याकडे सिंधुदुर्गात आलेले होते आणि त्यांना देखील तुम्ही हे जे काही तुम्ही उपाय निवडलेले आहेत किंवा त्याच्यावरती तुम्ही काम केलेलं आहे त्याची माहिती दिलेली होती. काय होतं ते संभाषण, काय त्यांच्याबरोबरच्या संभाषणातून तुम्हाला रिझल्ट किंवा काय आशादायी असं चित्र मिळालंय? आपल्याला एक चांगली गोष्ट घडली मधल्या महिन्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये, की आपल्या मूळचे कोकणातलेच डॉक्टर संजय भावे हे कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू झाले. आणि मग ते इथे मुळद्याच्या कॉलेजमध्ये आले होते, तेव्हा मी मुद्दामून त्यांना भेटायला गेलो, त्यांचं अभिनंदन करायला. आणि मग थोडीशी चर्चा झाली आणि तो मग मी लेख त्यांना दाखवला की सर हे अशा प्रकारची सेंद्रिय कीटकनाशकांची मी माहिती गोळा केली आहे. तर ते म्हणाले अरे वा छान, गुड. मग त्याने तो लेख वगैरे चाळला, काय काय सोर्स वापरले, कुठे कुठे कशी माहिती मिळाली ते सांगितलं, त्यांनी विचारलं.
आणि मला म्हणाले की हा लेख च्यावर आम्ही याच्यावर अजून संशोधन करू. अरे वा, क्या बात आहे. आणि ते स्वयंस्फूर्तीने म्हणाले, म्हणजे स्वतःवर, म्हणजे मी बाकी काहीच म्हणालो नाही, स्वयंस्फूर्तीने म्हणाले की आम्ही याच्यावर संशोधन करू. त्यामुळे काय होईल की आता हे शेतकऱ्यांनी तर ज्ञान मिळवलेलं आहे, शेतकऱ्यांचंच हे ज्ञान आहे, पण त्यातला जो एक फाईननेस असतो, हो, त्यातला अचूकपणा, तो हे संशोधक जे त्यांच्याकडे जी टीम आहे त्याच्या माध्यमातून जर झाला तर अधिक शेतकऱ्यांना आणि परिणामकारकरित्या अजून बरोबर. अधिक त्याचा उपयोग होऊ शकेल. बरोबर. आपल्याकडे म्हणतात ना, सोनाराने कान बर- टोचले की होय. ते, म्हणजे तशा पद्धतीने तशा जर झालं होय. तर निश्चितच शेतकऱ्यांना ते भावेल सुद्धा, रुचेल होय. सुद्धा, होय. आणि त्याचा अवलंब सुद्धा केला होय. जाईल. होय. आणि लवकरच त्याच्यावरती त्यांनी तशा पद्धतीने कामकाज करू देत आणि हे लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत येऊ देत, बरोबर. अशी आपण आशा करूया. होय. हे सगळं करत असताना आपण नेहमी म्हणतो की जेव्हा अशी संशोधनात्मक क्रिया जेव्हा केली जाते, आता कालच आपल्याकडे कणकवलीतले एक शेतकरी कासरलचे, त्यांनी वांग्याचं पेटंट होय. घेतलं. होय, होय. म्हणजे वांग्याचं पेटंट घेणं म्हणजे फारच होय. चांगलं, आणि आपली कासरल वांगी म्हणून त्याचं होय. एक नाव, म्हणजे होय. नामांकन होणं हे बरोबर. खूपच चांगली गोष्ट आहे. होय. तसं आता तुम्ही ही जे काही 101 वेगवेगळे उपाय केलेले आहेत, त्याचं काही पेटंट वगैरे घेण्याची काही नाही इच्छा आहे का? नाही नाही, काही नाही. ही खरं शेतकऱ्यांकडचं ज्ञान आहे. मी काय केलं, फक्त थोडं ते गोळा केलं आणि ते सुसूत्रित केलं. बाकी हे काही माझं रिसर्च नाही, अगदी मोकळेपणाने मी सांगू इच्छितो. तर जे शेतकऱ्यांचं आहे ते आपण शेतकऱ्यांकडेच परत देतोय. थोडं एक फाईन फॉर्ममध्ये एक योग्य रीतीने टॅब्युलेशन करून वगैरे ते देतोय, एवढंच आहे ते. त्याच्यामुळे काहींनी असं केलं अर्थात की जे पारंपरिक ज्ञानाच्या आधारे त्यांनी कंपनी काढली, त्या कंपनीच्या माध्यमातून काही विक्री सुरू केली, असे काही लोक आहेत. पण मला त्या फंदात काय पडायचं नाही. हे पूर्णपणे शेतकऱ्यांकडे जावं एवढीच माझी इच्छा आहे. नक्कीच. जाधव साहेब, आज खरं तर कृषी दिन आहे. समाज कल्याण आयुक्त ते कृषीच्या एका कीटकनाशकांच्या सेंद्रिय कीटकनाशकं याच्यावरती माहिती देणारा वक्ता, ही जी काही हा जो काही मोठा स्पॅन आहे आणि तफावत आहे, हे कशाचं द्योतक आहे? म्हणजे शेतकरी कुटुंबातून तुम्ही आहातच, परंतु सगळेच अधिकारी शेतकरी कुटुंबातून आलेले अधिकारी एवढ्या पुढे त्याचा व्यासंग ठेवत नाहीत. कारण काय आहे? हे दोन कारणं आहेत त्याची. असं म्हटलं जातं की एम्प्टी माइंड इज डेव्हिल्स वर्कशॉप. मन जर का काम काही केलं नाही, आपण मोकळं राहिलो तर आपल्या डोक्यात सैतान घुसतो. तर जो फावला मिळतो, शनिवार रविवारचा असेल किंवा इतर वेळेला, इव्हन प्रवासातला, तर तो आपण चांगल्या रीतीने वापरला पाहिजे. म्हणजे एक छोटंसं उदाहरण सांगतो. मध्यंतरी मी एका कामासाठी मुंबईकडे चाललो होतो. तर मग ट्रेनमध्ये बसल्या बसल्या मी भात शेतीमध्ये करंजचा कसा उपयोग होतो त्याचा एक लेख लिहून काढला, तो टाईप केला आणि पाठवून दिला. तर योगायोगाने मी शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला त्या सगळ्याविषयी आस्था आहे. त्याच्यामुळे मग तो जो मोकळा वेळ मिळतो तो मी वापरतो. योगायोगाने माझ्या पत्नीलाही या सगळ्याची आवड आहे. तिनेही पर्यावरणविषयक 2 पुस्तकं लिहिली आहेत. मुलगा आयुर्वेदिक डॉक्टर आहे. तर हे सगळं आमच्या कुटुंबामध्येच ते सगळं पर्यावरण आणि शेती आणि याच्या संदर्भातलं वातावरण आहे. नक्कीच. आजच्या कृषी दिनाच्या दिवशी, म्हणजे मी तज्ज्ञ म्हणून विचारत नाही, परंतु शेतीचे एक अभ्यासक, शेतीचा एक आवड असणारी व्यक्ती, तुम्ही काय सांगाल सिंधुदुर्गातल्या आणि आमच्या या सगळ्या दर्शक शेतकऱ्यांना? मला एवढीच एक विनंती करायची आपल्या सर्व दर्शक शेतकऱ्यांना, की आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे, अन्य जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर खूप कमी प्रदूषण आहे. बरोबर. तर हे जे वातावरण आहे ते वातावरण आपण टिकून ठेवलं पाहिजे. आणि विशेषतः आपला जो आहार आहे, आहार हेच औषध, हे लक्षात ठेवून जास्तीत जास्त सेंद्रिय खतं, सेंद्रिय कीटकनाशकं यांचा वापर केला पाहिजे, असं मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. कारण शेवटी काय, जान है तो जहान है. बरोबर. आपली हेल्थ चांगली असेल तर सगळं काय, नाही तर काय अर्थ नाही या जगण्याला. तर त्याच्यामुळे आपण सर्वांना उत्तम आरोग्य मिळावं आणि आपली प्रगती व्हावी, एवढीच माझी आपल्याला शुभेच्छा आहे. नक्कीच. जान है तो जहान है. एकूणच सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर आपल्याकडचे शेतकरी किती चांगल्या पद्धतीने करू शकतात, आणि हे सेंद्रिय कीटकनाशकं ही आपल्या अवतीभोवती असलेल्या वनस्पतींमधूनच कशी काय आपण मिळवू शकतो, ह्याचं उत्तम कलेक्शन जाधव साहेबांनी केलेलं आहे. आणि या कलेक्शनचा वापर निश्चितच तळागाळातल्या शेतकऱ्यांनी करणं आवश्यक आहे. कारण आज आपण बघतोय गावागावामध्ये, घराघरामध्ये एकतरी डायबेटीसचा पेशंट आहे, एकतरी बीपीचा पेशंट आहे, आणि दुर्दैवाने नाही म्हटलं तरी गावामध्ये किमान 5-6 तरी कॅन्सरचे पेशंट आपल्याला आढळत आहेत.
याची कारणं सिंपल आणि साधी आहेत. आपण जसं म्हणतो की अवाजवी कीटकनाशकांचा वापर, आपण दररोज खाणारी जी भाजी आहे, मग त्याच्यामध्ये फ्लॉवर असेल, कोबी असेल किंवा तत्सम अशा अनेक भाज्या असतील की ज्याच्यावरती कीटकनाशकं फवारली जातात आणि हे स्लो पॉयझनिंग आपण दररोज घेत असतो, आपण त्याचा वापर करत असतो, जेवण म्हणून आपण त्याचं कन्झम्पशन करत असतो आणि त्याचे दुष्परिणाम निश्चितच भविष्यामध्ये आपण बघू शकतो, बघत आहोत. हे सगळं जर टाळायचं असेल आणि पुन्हा एकदा तसंच निरोगी आणि सुंदर आयुष्य जर जगायचं असेल तर या सेंद्रियतेकडे निश्चितच वळायला पाहिजे. आणि जसं जाधव साहेबांनी सांगितलं की विषमुक्ततेकडे जर आपल्याला जायचं असेल तर या सेंद्रियतेची कास धरणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती काळाची गरज आहे. आजच्या कृषी दिनाच्या दिवशी जाधव साहेबांनी आपल्याला खूप चांगले असे विचार दिलेले आहेत. याचा खरंच अवलंब प्रत्येक शेतकऱ्यांनी अत्यंत चाणाक्षपणे जर केला तर निश्चितच सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्याला रासायनिकतेची कास अजिबात धरावी लागणार नाही, किंबहुना रासायनिक खतं, रासायनिक कीटकनाशकं आपल्या सिंधुदुर्गामध्ये येणार सुद्धा नाही, ही आपण आशा करूया. भविष्यातल्या काही वर्षामध्ये हा ट्रेंड निश्चितच सिंधुदुर्गामध्ये पसरेल अशी आपण या निमित्ताने, आजच्या कृषी निमित्ताने आपण आशा करूया. आणि जाधव साहेबांच्या या प्रयत्नांना निश्चितच फलद्रुपता येईल. कोकण कृषी विद्यापीठ त्यांच्या पाठीशी उभं राहून अशाच पद्धतीचं हे जे काही त्यांचं संशोधन आहे त्याला चांगल्या प्रकारचं असं स्वरूप देईल अशीही आशा करूया. आणि आपण जाधव साहेबांचे देखील खूप खूप आभार मानूया. धन्यवाद जाधव साहेब, तुम्ही आज आलात आणि खूपच उपयुक्त अशी माहिती दिली, त्याबद्दल संपूर्ण कोकण सात लाईव्हच्या आणि कोकण सात परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. आपले आभार. धन्यवाद.